विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगतो की हा जो व्हिडिओ आहे ना, हा मी काय 11th स्टँडर्डच्या 12th स्टँडर्डच्या सीईटी देणाऱ्याच मुलांसाठी असा स्पेसिफिक नाही बनवला। हा सगळ्यांना उपयोगी पडणार आहे। कुठलीही कॉम्पिटिटिव्ह एक्झाम असते ना की त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं टाइम मॅनेजमेंट। ओके, अरे पण कुठल्याही एक्झामची तयारी करताना तो त्या पेपरचा पॅटर्न कसा आहे, कुठला सब्जेक्ट किती मार्काला आहे, किती प्रश्न असतात हे माहिती पाहिजे। मग त्यामुळे मला काय करायचं, तर काही मुलं जी 11th स्टँडर्डला जस्ट आता गेलेत त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी मला बेसिक पासून कव्हर करायचे आहेत। त्यामुळे सुरुवातीला थोडंसं जुन्या मुलांना कंटाळवाणं वाटेल, पण सगळ्यांसाठी हा व्हिडिओ फायद्याचा ठरणार आहे। शेवटपर्यंत बघायचा। बघा की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की फिजिक्समध्ये 50 क्वेश्चन्स आहेत, केमिस्ट्रीमध्ये पण 50 क्वेश्चन्स आहेत आणि मॅथ्समध्ये सुद्धा 50 क्वेश्चन्स आहेत। ओके, आता एक्झाममध्ये होतं काय बघा की जेव्हा तुमचा पेपर स्टार्ट होतो, इश्यू काय होतो बघा, सकाळची शिफ्ट 9 ते 12 आहे समजा, 9 ते किती 12, तर तुम्हाला 7:30लाच तिथं सेंटरवर पोहोचावं लागतं। 7:30ला सेंटरवर पोहोचायचं आहे। घरातून काय 7 वाजता निघणार आहे का? नाही, कदाचित 6:30 पावणे 7ला तुम्ही घरातून निघाल। पावणे 6ला 6:30ला घरातून निघताना जेवण करून निघणार आहे का? बिलकुल नाही आहे। ब्रेकफास्ट कसा तरी, चहा काहीतरी खाल म्हणूया आपण, ठीक आहे, इश्यू तुमच्या लक्षात आला असेल। मग 7:30ला सेंटरच्या आत तुम्हाला बोलवल्यानंतर लक्षात घ्या 1.5 तास तुम्हाला तिथं बसूनच राहायचंय। 1.5 तास नाही, पुढचे 3 तास पण बसायचं आहे। म्हणजे एका ठिकाणी बसण्याचा स्टॅमिना पाहिजे। पहिली गोष्ट म्हणजे 3-4 तास बसावं लागणार एका ठिकाणी। ओके, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे होतं काय बघा की जेव्हा, आणि ते भूकेचं पण तुम्हाला बघावं लागणार आहे, लक्षात घ्या। म्हणजे आता हे ज्यांना आता सीईटी द्यायची आहे ना, 9 ते 12 शिफ्ट असते, दुसरी दुपारी 2 ते 5 असते, बरोबर आहे। आता होतं काय की 3 तास तर सलग बसायचं। या 3 तासापैकी पहिले 1.5 तास तुम्हाला फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा पेपर असणार आहे। 1.5 तास म्हणजे मिनिटं किती रे? 90 मिनिटं। 90 मिनिटात हे 100 प्रश्न सोडवायचे आहेत। 90 मिनिटात 100 प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे एका मिनिटापेक्षा कमी वेळेत एक क्वेश्चन व्हायला पाहिजे। बरं, त्याच्यानंतर काय होतं की पेपर ऑटो सबमिट होतो आणि मॅथ्सचा पेपर स्टार्ट होतो। बघा, तुम्हाला जरा सुद्धा वेळ मिळणार नाहीये पुन्हा फिजिक्स केमिस्ट्रीचे राहिलेले क्वेश्चन सॉल्व्ह करायला। काही मुलं मॅथ्सचे 50 प्रश्न आरामात सॉल्व्ह करतात 1.5 तासाच्या आत, वेळ शिल्लक राहू शकतो, पण तो वेळ फिजिक्स केमिस्ट्रीला वापरता येत नाही। ऍक्च्युअली हे दुर्दैव आहे, लक्षात घ्या। बाकीच्या सगळ्या एक्झाम असतील, जेई असेल मिळून 3 तास वेळ असतो, नीटला फिजिक्स केमिस्ट्री बायो एकत्र एक पेपर 3 तासाचा वेळ असतो। फक्त सीईटीचा हा मोठा इश्यू आहे की फिजिक्स केमिस्ट्री वेगळं, मॅथ्स वेगळं। ऍक्च्युअली ऑनलाईन एक्झाममध्ये एकत्र 3 तास वेळ देणं कधीही गरजेचं आहे, पण जाऊ दे, बघू शिक्षण मंत्र्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवता आली तर प्रयत्न करू, बट ठीक आहे, सध्या तरी नाहीये। मेन पॉईंट काय माहिती की फिजिक्समध्ये आपल्याला 50 प्रश्न जे सोडवायचे आहेत त्यातले 10 प्रश्न हे 11th स्टँडर्डचे आहेत, उरलेले 40 प्रश्न हे 12th आहेत। ओके, पण तसं न करता मी तुम्हाला सांगतो की न्यूमेरिकल्स ऑलमोस्ट 40 असतात बघा, न्यूमेरिकल्स, आणि थेअरी बेस्ड क्वेश्चन 10। ओके, म्हणजे असे वाचून लगेच पटकन आन्सर मिळते असे 10 क्वेश्चन्स आहेत थिअरी। ओके, पण बाकीचे सगळे न्यूमेरिकल्स आहेत। केमिस्ट्रीमध्ये काय होतं लक्षात घ्या की न्यूमेरिकल्स प्लस रिॲक्शन मिळून जास्तीत जास्त 10 प्रश्न आहेत, न्यूमेरिकल प्लस रिॲक्शन। ओके, पण थेरॉटिकल प्रश्न ऑलमोस्ट 40 आहेत, थेरॉटिकल क्वेश्चन्स ऑलमोस्ट 40 आहेत। ओके, आता मी जस्ट तुम्हाला मी सांगतो काय ते बघा। पहिली गोष्ट लक्षात घ्या की पेपर जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करताना, ओके, सीईटीचा पेपरचा विचार करायचं म्हणलं तर सुरुवात काही झालं तरी केमिस्ट्रीपासून सुरुवात व्हायला पाहिजे। सुरुवात केमिस्ट्रीनंच करायची। बाळांनो, फिजिक्समध्ये 40 न्यूमेरिकल आहेत, पहिलं न्यूमेरिकल घेतलं, वाटतं आपल्याला सॉल्व्ह होतोय, पण प्रत्येक न्यूमेरिकलला तुमचा 2-2, 3-3 मिनिटं वेळ गेला ना बाळांनो, 10च न्यूमेरिकलला अर्धा तास कुठे गेला कळत नाही, पुन्हा टेन्शन तणाव येतो, काहीच होत नाही। आणि हे पेपर फ्लॉप गेला एकदा की तो टेन्शन घेऊन तुम्ही मॅथ्सला गेला, मॅथ्स पेपर पण चांगला जात नाही। मग सुरुवातीला काय करणार? केमिस्ट्री। आता मी जस्ट तुम्हाला सांगू का की माझ्याकडं ना अरिहंतचं हे बुक आहे, क्वेश्चन पेपर आहेत। ओके, बघा, हे आता लगेच नवीन मुलांनी घ्यायची काही गरज नाहीये, पण जे सीईटीची एक्झाम जर 2-3 महिन्याने देणार आहेत ना, त्यांच्याकडे हे बुक स्कोअर बुस्टर असलंच पाहिजे। प्लस जेवढे मॉक टेस्टचे पेपर मिळतील तेवढे तुमच्याकडे पाहिजेतच। मेन पॉईंट काय बघा, मी केमिस्ट्रीचा ह्यातला एक प्रश्न आहे बरं का, लक्षात घ्या। बघा मी काय सांगतोय ते प्रश्न विचारलाय काय बघा, सगळे सोपे प्रश्न दिसत आहेत, सगळे सोपे आहेत। फक्त तुम्हाला सांगायचं आहे काय की हे थेरॉटिकल प्रश्न म्हणजे नक्की कसे असतात तुम्हाला सांगायचे बघा, की त्यांनी विचारलंय
ऑक्सिडेशन नंबर S8 मॉलिक्यूलचा किती असतो? आता जे नवीन आहे त्यांना ऑक्सिडेशन नंबर माहीत नाही आहे, पण तुम्हाला सांगतो रूल काय माहिती आहे का? मॉलिक्यूल असेल तर ऑक्सिडेशन नंबर 0 असतो. O2 0, N2 0, S8 0. किती वेळ लागला? 5 ते 10 सेकंद. वाचल्या आन्सर मिळत आहे. म्हणजे असे क्वेश्चन्स मी तुम्हाला इथं दाखवतो, लक्षात घ्या, प्रचंड आहेत. पुन्हा विचारलंय की 1 मोल ऑफ एनी प्युअर गॅस ॲट स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशरचा व्हॉल्यूम किती असतो? तुम्हाला माहिती आहे बाळांनो की 1 मोलचा व्हॉल्यूम 22.4 लिटर हा फिक्स असतो. वाचल्या 2 क्वेश्चन 10 सेकंद. पहिला जुन्या मुलांना ना जेव्हा ऑफलाईन एक्झाम होती ना CETची बाळांनो, तेव्हा ते गोल रंगवायला लागायचे. तुमच्यापैकी स्कॉलरशिपला बऱ्याच जणांनी केला असेल, वेळ लागतो. इथं क्लिक करायचं आहे, फक्त क्लिक. ठीक आहे, वाचला प्रश्न, ऑप्शन बघितला, क्लिक केलं, 4-4, 5-5 सेकंदात सुद्धा होऊ शकतं. वाचल्या आन्सर मिळते, लक्षात घ्या. 2 क्वेश्चन झाले. आता नेक्स्ट क्वेश्चन मध्ये ना इथं ॲटॉमिसिटी विचारले, ॲल्युमिनियम फॉस्फेट. मी तुम्हाला ब्रिज कोर्समध्ये एक व्हिडिओ घेतला होता बघा, मी त्यात तुम्हाला असं शिकवलं होतं, आठवतं का बघा, की ॲल्युमिनियम +3 आहे बरं का, फॉस्फेट ग्रुप PO4 -3. ओके, सेम आहे, माशी मल्टिप्लाय करायची गरज नाही. ॲल्युमिनियम आणि PO4. ॲटॉमिसिटी म्हणजे काय? नंबर ऑफ ॲटम्स. ॲल्युमिनियमचा 1 आहे, फॉस्फरसचा 1, 2 झाले, हे 4, त्याची ॲटॉमिसिटी 6 आहे. सोपा प्रश्न. आता होतं काय बघा, वुड्स रिॲक्शनचा प्रश्न आहे. त्याच्यानं तुम्हाला सांगू का, सगळे सोपे प्रश्न आहेत. विच ऑफ द फॉलोइंग इज नॅचरल पॉलिमर? नॅचरल पॉलिमर तुम्हाला माहिती आहे, वूल, सिल्क सुद्धा, लेनेन, कॉटन, ज्यूट, हे नॅचरल पॉलिमर आहेत. आर्टिफिशियल कुठले असतात? नायलॉन, टेरिलिन तुम्हाला माहिती आहे, पॉलिस्टर, हे सगळे मॅनमेड आहेत म्हणूया आपण. ठीक आहे, मेन पॉईंट काय? आता मुद्दा असा आहे की मग आपण सुरुवात कशानं केली? केमिस्ट्रीनं. सुरुवात केमिस्ट्रीनं केली ना बाळांनो, मी तुम्हाला सांगतो केमिस्ट्रीचे ना हे 50 पैकी 50 प्रश्न सोपे असतात, जर सगळाच अभ्यास परफेक्ट असेल तर. एकही प्रश्न अवघड नसतो. फक्त होतं काय बघा, जस्ट एक रिॲक्शन लिहितो बरं का, समजून घ्या. हे अल्किल हलाइड आहे, हे हॅलोजन आहे, त्याची रिॲक्शन सोडियम मेटल बरोबर झाली, ओके, ट्वाइस एने, ह्याला वुड्स रिॲक्शन म्हणतात बरं का बाळांनो, आणि तिथं अल्केन तयार होतं. काय तयार होतं? अल्केन. मग त्यांनी काय म्हणलं माहिती आहे का, की एक अल्केनचं नाव दिलंय, ओके, आणि ते अल्केन तयार करण्यासाठी किती ग्रॅम सोडियम लागेल असं विचारलंय. तुम्हाला सांगतो कुठल्याही या रिॲक्शनमध्ये, वुड्स रिॲक्शनमध्ये ट्वाइस एने असतंच ना. मग एने साठी नंबर तुम्हाला माहिती आहे 23. मग 23 × 2 किती? 46 आन्सर आहे. ओके, म्हणजे विचारलं वेगळ्या मेथडनं. मग ते एक पॉईंट आहे बरं का, की CET साठी तुम्हाला असं नेहमी काय होतं, बोर्डला एक पॅटर्न असतो ठरलेला क्वेश्चन, राईट शॉर्ट नोट ऑन वुड्स रिॲक्शन. CET तसं नसणार आहे. सोडियम किती ग्रॅम लागलं विचारतील, किती मोल ते रिॲक्ट होतील असं विचारतील, त्याच्यानंतर रिॲक्टंट कुठला, प्रोडक्ट कुठला, काय तयार होऊ शकत नाही त्याच्यामध्ये, मिथेन तयार होऊ शकत नाही बरं का, असले प्रश्न विचारतील. तरी ते सोपे असतात. मी तुम्हाला सांगतो की तुम्ही केमिस्ट्रीला सुरुवातीला फक्त 20 मिनिटं वेळ द्या. हे स्टँडर्ड आहे बरं का. तुम्ही कुणाचंही कुठलाही चॅनल काढून बघितलं ना तर 20 मिनिटं, 15 मिनिटं म्हणतो मी, 20 मिनिटं, अर्धा तासच केमिस्ट्रीला वेळ द्या. बरं, याच्यात तुम्ही ऑलमोस्ट सांगू का 35+ क्वेश्चन तुमचे सॉल्व्ह होतात. वाचलं की आन्सर मिळत आहे ना. 10-10 सेकंदात सॉल्व्ह होतील असे जवळजवळ 10-15 प्रश्न असतात. ओके, न्यूमेरिकल्स पण टफ नसतात. बोर्डच्या थिअरीला तुम्हाला लॉग टेबल वापरावं लागेल, टफ कॅल्क्युलेशन असेल, CETत नाही, तोंडी, पण ते क्लिक व्हायला पाहिजे, फॉर्म्युले पटकन आठवले पाहिजेत. पहिल्या 20 मिनिटात जेव्हा एवढे प्रश्न आपले होतात ना, तेव्हा कॉन्फिडन्स लेवल नक्की हाय होते. ओके, बरं, अजून तुम्हाला सांगू का की 90 मिनिटापैकी आपण फक्त 20 मिनिटं वापरली, 70 मिनिटं शिल्लक आहेत. तुम्ही हे फिजिक्स केमिस्ट्रीचे 15 प्रश्न राहू देत, ते लेंदी आहेत थोडेसे. तुम्ही वळा कुठं? फिजिक्सकडं, आणि फिजिक्सला 30 मिनिटं वेळ द्या, आणि त्या 30 मिनिटात तुमचे 50 प्रश्न बघून व्हायलाच पाहिजेत. लक्षात घ्या, व्हायलाच पाहिजे, समजून घ्या. म्हणजे कसं, तुम्ही म्हणाल 30 मिनिटात 50 प्रश्न सॉल्व्ह नाही करायचे, लक्षात घ्या. आता मी जस्ट तुम्हाला सांगतो, एक करंट इलेक्ट्रिसिटी नावाचा 12thला टॉपिक आहे. ओके, मीटर ब्रिज, पोटॅन्शिओमीटर, सोपे पॉईंट आहेत. पण तुम्ही जर त्याचे न्यूमेरिकल जर बघितले ना तर 7-7, 8-8 ओळीचे न्यूमेरिकल असतात, 7-7, 8-8 लाईन्स असतात. अरे वाचायलाच 2 मिनिटं जातील. सोपे असतात ना, पण ते वाचायचं आहे, पुन्हा तो फॉर्म्युला आठवायचा आहे, व्हॅल्यू पुट करायचं आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे. 3 ते 4 मिनिटं सुद्धा जाऊ शकतात नॉर्मल मुलाचे. जे एक्स्ट्राऑर्डिनरी आहे ते पटपट करतात, पण ते घाई गडबडीत चूक पण होऊ शकते ना. मग असले क्वेश्चन सुरुवातीला स्किप करायचे.
हे क्वेश्चन सुरुवातीला काय करायचे आहेत, स्किप करायचे आहेत. मग या 30 मिनिटात मला गॅरंटी आहे तुमचे 15 तरी क्वेश्चन गॅरंटीनं सॉल्व्ह होणार आहेत. कारण फिजिक्सला केमिस्ट्रीसारखं 5-10 सेकंदात सॉल्व्ह होणारे जास्त प्रश्न नसतात. ही रियालिटी आहे. थोडं तरी कॅल्क्युलेशन करावं लागतं. पण तुम्हाला सांगू का, सोपं फॉर्म्युला बेस्ड व्हॅल्यूसुद्धा असणारे कॅल्क्युलेशन्स असतातच. सगळंच काय टफ नसतं. मग 50 मिनिटात आपले ऑलमोस्ट 50 मार्काचं झालेलं आहे. आता जवळजवळ आपल्याकडं 40 मिनिटं वेळ उरलाय. मग ह्या 40 मिनिटात पुन्हा केमिस्ट्रीकडं गेलंच पाहिजे. लक्षात घ्या, गेलंच पाहिजे. सारखं आता होतं काय माहिती आहे का, ते नीट सारख्या एक्झामला तर मी ऐकलं की घड्याळ सुद्धा वॉच सुद्धा अलाउड नसतं बरं का नीट सारख्या एक्झाममध्ये. आता इथं सीईटीत ॲक्च्युली जे तुमचं ऑनलाईन एक्झाम आहे ना, तिथं वॉच किंवा टाईम असणार 100%. तुमचं सारखं घड्याळाकडे लक्ष पाहिजे. म्हणजे काय बघा, आता मी सांगतो, गेल्या वर्षी माझा आदित्य नावाचा एक मुलगा होता बघा, त्याचं नुकसान झालं एवढं सांगून. पण त्याचं काय झालं की केमिस्ट्री केलं की 20 मिनिटात फिजिक्सकडे गेला ना, पण त्याला असं वाटायला लागलं की सगळं सॉल्व्ह होतंय. मी तुम्हाला बोललोय मगाशी की प्रत्येक प्रॉब्लेम तुम्हाला वाटतो होतो सॉल्व्ह. अरे पण वेळ किती लागेल, विदिन मिनिट होणार असेल तर सॉल्व्ह करा, तर स्किप करायचं. त्यानं नाही केलं स्किप, सॉल्व्ह करत गेला आणि शेवटचे 10-15 मिनिटं उरले असताना त्याचं लक्षात आलं की आपण केमिस्ट्रीचे बरेचसे प्रश्न पेंडिंग ठेवलेत जी येत आहेत आपल्याला, आणि ते मोठा आकडा होता. ओके, मग झालं कसं की टेन्शन आलं एकदा का, अरे बापरे 10च मिनिटं आहेत. शांत डोकं ठेवलं असतं तर 10 मिनिटात 10-15 क्वेश्चन पुन्हा सॉल्व्ह होतात. पण तणावात होत नाही, ती रियालिटी आहे. एकदा का तणाव घेतला ना आपण, अरे बापरे 10 मिनिटं उरली, संपलं. आणि झालं काय, मग तिथं अवघड गेला आणि हा पेपर सबमिट होऊन कुठला आला, मॅथ्स. एवढं पण आपण मनानं स्ट्रॉंग नाही रे, सारखं प्लमन म्हणणारच की पेपर अवघड गेला आणि त्यात मग मॅथ्सवर पण इफेक्ट होतो. त्यामुळे तुमची जर अशी व्यवस्थित स्ट्रॅटेजी असेल, म्हणजे काय माझं म्हणणं आहे, एवढाच वेळ द्यायचा आहे, नंतर मला केमिस्ट्रीकडे जायचंच आहे. आता माझ्या 40 मिनिटं आहेत ना, त्यातली जवळजवळ मी 20 मिनिटं देईन केमिस्ट्रीला, कारण उरलेले 15 प्रश्न मला परफेक्ट हवे आहेत, कारण ते सोपे आहेत. पण 15च मिनिटं दिलेले बास होतील. आणि पुन्हा मग निवांत आता 25 मिनिटं आहेत, माझं केमिस्ट्री ओके आहे, मला फिजिक्सचे जमेल तेवढे सॉल्व्ह करायचे आहेत. 5 प्रश्न एक्स्ट्रा ऑर्डिनरी टफ असतात म्हणून आपण राहिले म्हणलं तरी चालतंय. म्हणजे मी असं म्हणत नाही निवांत राहिलोय मी करणारच नाही, ते अवघडच असतात असं नाही. माझं म्हणण्याचा उद्देश होता तणाव नाही घ्यायचा. ओके, 95 मी अटेम्प्ट केले दोघात मिळून, 5 राहिलेत, काय टेन्शन नाही. आता मला मॅथ्सवर फोकस ठेवायचा आहे. आणि मॅथ्सला सुद्धा बाळांनो हीच स्ट्रॅटेजी फॉलो करायची. म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा, मी इथं लिहितोय किंवा तोंडी सांगतो, सॉल्व्ह करायचे आहेत कोणते प्रॉब्लेम जे विदिन मिनिट सॉल्व्ह होतात तेच. सुरुवातीला जे होतात सॉल्व्ह पण विदिन मिनिट पॉसिबल नाही आहे, त्याला काय करायचं, स्किप करायचं. त्याला काय करायचं सांगा, स्किप करायचं आहे. ओके, काही टेन्शन घ्यायचं नाही सुरुवातीला स्किप करताना. पण आपण एक वाचतो प्रॉब्लेम तो, अरे हा करंट इलेक्ट्रिसिटी आहे. नंतर जेव्हा मी म्हणतो ना तुम्हाला की उरलेल्या वेळात पुन्हा बघायचं आहे, त्यावेळेस ते वाचलेलं असतं, पुन्हा वाचावं लागत नाही, लवकर पटपट म्हणजे क्लिअर क्लिक होऊ शकतं. आणि माझा एक अनुभव आहे, जेव्हा आपण मनानं एकदम स्ट्रॉंग असतो की नाही, फ्रेश असतो म्हणूया आपण, तणाव नसतो ना, तेव्हा ना बाकीचे प्रॉब्लेम पण सुटत जातात बळावून, लक्षात घ्या. आणि टेन्शन घेतलं तर जे येते ते पण होत नाही. मग तुम्हाला आजच्या लेक्चरचं माझं म्हणणं काय होतं बघा, मी तुम्हाला पेपर पॅटर्न पण सांगितलं कसा आहे तो. 11वीचा जरी बाळांनो 10 प्रश्न असले तरी 50% पोर्शन आहे. त्यामुळे जी मुलं 11th स्टँडर्डला गेलेत ना, त्यांना मला सांगायचं काय की नीट आणि जेईसाठी तर सगळंच करावं लागतं. तुमचा प्रत्येक पॉईंट ना तुम्ही ॲज अ काय म्हणूया आपण, म्हणजे आणखी सगळ्यात महत्त्वाचं, टेक्स्टबुक सॉल्व्ह केलं, एक्झरसाइज सॉल्व्ह केली, पुरेसं ठरत नाही बरं का बाळांनो. कारण सीईटीला टोटली वेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे सीईटीचं तुमच्याकडं ना एखादं बुक पाहिजेच. टार्गेट बेस्ट आहे, लक्षात घ्या. 11th स्टँडर्डचे पण टॉपिक त्यांनी कव्हर केलेत, सीईटीत आहे ते बरं का. आता टार्गेटचं कसं आहे, किंवा कुठल्याही पुस्तकाचं तुम्ही एक्झामची कुठली तयारी करता त्यानुसार त्यांचे बुक्स वेगळे असतील, नीटसाठी वेगळं असेल. पण सगळ्यात महत्त्वाचं मी प्रत्येक वेळेस सांगतो तुम्हाला की सीईटीसाठी इम्पॉर्टंट आहे, सीईटी नाही कुठल्याही एक्झामसाठी PYQ. तुम्ही PYQ प्रिव्हियस इयर क्वेश्चन कुठलाच मिस करायचा नाही त्या पॉईंटवरचा. तो पॉईंट झाला की त्याच्यावर आत्तापर्यंत कसे प्रश्न सीईटीत आले होते हे करायचं. मी तर काय म्हणतो, एखादा पॉईंट क्लिअर केला, ओके, डायमेन्शन्स म्हणूया आपण, ठीक आहे, आम्ही नेक्स्ट पार्टमध्ये डायमेन्शन्स कव्हर करणार आहे. मग डायमेन्शन्स तुम्ही आत्तापर्यंत मग सीईटी नीट जेईमध्ये कुठं विचारलेत ना, ते सगळे प्रश्न तुम्हाला कळाले पाहिजेत, माहिती असले पाहिजेत. ओके, आणि कुठल्या प्रकारे प्रश्न काय वेगळा काय आले का त्याच्यामध्ये हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, मग आजच्या व्हिडिओचा माझा उद्देश तोच होता की इम्पॉर्टंट आहे टाइम मॅनेजमेंट. आणि हे टेस्ट दिल्याशिवाय जमेल का, नाही. त्याच्यामुळं इव्हन टॉपिक वाईज जरी टेस्ट झाल्या तर तुम्ही त्या कमी वेळात सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, मग
आजच्या लेक्चरसाठी एवढं पुरेसं आहे. तुम्हाला आयडिया आलेली आहे की टाइम मॅनेजमेंट ही मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ओके, तणाव न घेणं हे पण महत्त्वाचं आहे, शांत राहणं पण गरजेचं आहे आणि हे तुम्ही कराल अपेक्षाच आहे. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.